आता बातमी आहे भिवंडीतून. इथं एक किळसवाणा प्रकार घडलाय. गटाराच्या पाण्यात धुतलेली भाजी एक भाजी विक्रेता विकत होता. या क्षणाची महत्वाची ब्रेकिंग न्यूज आपण पाहतोय. या गटार भाजीचा व्हिडिओ साम टीव्हीच्या हाती लागलाय. आपण व्हिज्युअलच्या माध्यमातून पाहू शकतो. नागरिकांनी या भाजी विक्रेत्याला जाब विचारल्यानंतर त्यानं भाजी फेकून दिली आहे. मात्र या गटार भाजीनं अनेक सवाल उपस्थित केलेत. नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या या भाजी विक्रेत्यांवर कठोर कारवाई कधी होणार हा एक महत्वाचा सवाल आता उपस्थित झालाय. आपण या क्षणाची महत्वाची ब्रेकिंग न्यूज पाहतोय. गटाराच्या पाण्यात धुतलेली भाजी एक भाजी विक्रेता विकत होता. आपण पाहू शकतो या भाजी विक्रेत्याला अक्षरशः गलिच्छ आणि घाणेड्या पाण्यामध्ये हा भाजीवाला ही भाजी धुत असतानाचे व्हिज्युअल साम टीव्हीच्या हाती लागल्यात. तर आता एक ब्रेकिंग न्यूज आहे ओबीसी आरक्षणासंदर्भातली. अधिवेशनाच्या पाचव्या दिवशी विधानसभेत ओबीसींचा मुद्दा चर्चेत आलाय. बिहारच्या धर्तीवर राज्यात ओबीसींची वेगळी जनगणना व्हावी अशी आग्रही मागणी अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी केली आहे. 1931 नंतर देशात ओबीसींची वेगळी जनगणना का करण्यात आली नाही असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. की आपल्याला जे आहे याप्रमाणे जर मदत करायची असेल या 54% लोकांना की ज्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 350 जाती आहेत, देशामध्ये आणखीन जाती असतील, तर हे एक जनगणना करणं आवश्यक आहे. तोपर्यंत यांना आपल्याला निधी देणं अवघड होतं आहे, त्याच्यासाठी हे आवश्यक आहे. तर भुजबळांच्या या मागणीचं भाजपकडून समर्थन करण्यात आलंय आणि ओबीसी जनगणनेबाबत सर्वांनी मिळून पंतप्रधानांना कळवायला हवंय असं फडणवीसांनी म्हटलंय. हा विषय धोरणात्मक आहे. तसं तर देशाच्या पंतप्रधानांना कुठली जात नसते, पण एक योगायोग असा आहे की देशाचे पंतप्रधान स्वतः ओबीसी आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की जे या ठिकाणी भुजबळ साहेबांनी सुचवलं आहे हा धोरणात्मक निर्णय आहे. त्यामुळे धोरणात्मक निर्णय असल्यामुळे माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, ज्येष्ठ नेते आम्ही असं आपण सगळे मिळून माननीय पंतप्रधान महोदयांकडे गेलं पाहिजे आणि त्यांना आपण विनंती केली पाहिजे की हा धोरणात्मक निर्णय, कारण मागच्या काळात त्यांनी याला समर्थन दिलेलं आहे. त्या वळत पुढच्या बातमीकडे. वशिष्ठ कन्स्ट्रक्शनच्या जाम इथल्या कार्यालयात तोडफोड करण्यात आली आहे. प्रहार सोशल फोरमने ही तोडफोड केली आहे. तळेगाव आरवी रस्त्याच्या कामासाठी प्रहार सोशल फोरम आक्रमक झाली आहे. पैशाअभावी काम बंद केल्याने नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. काम पूर्ण न केल्यास केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा प्रहारने इशारा दिलाय. काम सुरू झालं पाहिजे लवकर. तर अकोला महापालिकेच्या स्थायी समितीच्या बैठकीत शिवसेना नगरसेवक मंगेश काळे यांनी जबरदस्त गोंधळ घातलाय. अधिकारी आणि सभापती योग्य उत्तर देत नसल्याचा आरोप करत त्यांनी खुर्च्या आणि फाईल्सची फेकाफेक केली आहे. विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांनी असमाधानकारक उत्तरं दिल्याने नगरसेवक काळे हे संतप्त झाले. ताज्या घडामोडींसाठी साम टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्रामवर सुद्धा आम्हाला फॉलो करा.